हरिओम, माझं नाव आहे देवयानी वीरा सराफ. पुणे मधल्या सिंहगड रोडवरच्या गणेशमाळा केंद्रामध्ये आम्ही उपासना करतो. बापूंकडे मी 2000 सालापासून यायला लागले. अनुभव तर खूप जास्त आहेत, अगदी पदोपदी म्हटलात तरी अनुभव येतात. रोजच्या जगण्यात अनुभव येतात, कारण सर्वत्र तोच भरून राहिलाय हे अगदी अनुभवते मी. काही खास प्रसंग मात्र असतात ना, आधी असते, व्याधी असते, उपाधी असते, सर्व असत आयुष्यात, चढ उतार सगळे असतात. तसं आपण आता हा 2 वर्षापूर्वी उताराचा जो अनुभव घेतला सगळ्या जगाने, तसा तो मीही घेतला. मिस्टरांची नोकरी गेली त्याच्यातच, मुलं शिकत होती, अगदी शेवटच्या वर्षाचे त्यांचे शेवटचे काही परीक्षा प्रॅक्टिकल्स त्यांचे राहिले होते. तणाव इतका होता की सांगू नाही शकणार आपण. पण त्या तणावात पण एक समाधान होत, ते समाधानाचं नावच मुळी बापू होत. प्रथम तर उपासना घरची चालू होती, मग सुरू झाली युट्यूब वरती ऑनलाईन उपासना. धीर मिळत गेला, खूप खूप जास्त बापू धीर मिळत गेला. जे भक्तिभाव चैतन्य मी मुंबईला जाऊन किंवा स्टेडियमवर जाऊन मी अनुभवू शकले नाही, त्या भक्तिभाव चैतन्याचा वर्षाव माझ्यावरती झाला. डॅड जणू काही सांगत होता, तू अगं एकटी नाहीयेस, आम्ही सगळे जण आहोत तुझ्याबरोबर. जगात माझा बाबा 6 वर्षापूर्वीच गेला असला, तरी हा बाबा खूप भक्कमपणे माझ्या पाठीशी उभा होता. बँकेत 5 पैसे नसताना, नवऱ्याची नोकरी गेलेली असताना, कुठलाच उत्पन्नाचा सोर्स नसताना घर कसं चालत होतं? चालत होतं खरं, रोज जेवत होतो, बाकीचेही खर्च करत होतो, पण त्याची करुणा होती ना, तिने सावरलं. मला तो तणाव सहन झाला नाही. आणि बेल्स पालसी नावाचा एक राक्षस माझ्या डोक्यात शिरला. मला कळलंच नाही हो, पहिल्यांदा खरंच कळलं नाही. इतकं भयानक डोकं दुखायचं आणि या तिघांना टेन्शन नको म्हणून मी कोपऱ्यात तोंडात बोळा खुपसून बसायचे. तोंडात गजर चालू असायचा, रामा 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 रामा. कधी कधी तर अर्धा गजर करून मी पुन्हा परत फिरायचे, पण बापू तोही गोड मानून घ्यायचे. रामरक्षा तोंडातून निष्ठत होती, जी 5व्या वर्षापासून वडिलांनी घोटून घेतली. ती रामरक्षा म्हणताना जेव्हा शब्द निष्ठायला लागले तेव्हा खरं भीती वाटली. डोकं दुखण्याची नव्हती भीती वाटत, कारण तेव्हा रामा रामा चालू होत ना, डॅड होता ना सांभाळायला, डॅड सगळं सांभाळतो. अगदी आज जिलबी खावीशी वाटली तर तीही आणून देतो. मग डोकेदुखीला काय घाबरायचंय? पण रामरक्षा नको होती निष्ठायला, उपासना नको होती निष्ठायला, मग भीती वाटली. त्या दरम्यान, जानेवारीच्या दरम्यान हा बेल्स पालसीचा स्ट्रोक कधीतरी बसला, तो मे महिन्यापर्यंत माझ्या लक्षात आला. आणि मला नातू झालेला आहे, त्याला मी बघण्यासाठी म्हणून ऑनलाईन त्याला फोन केला. फोन केल्यानंतर माझे व्याही आणि विहीण बाई डॉक्टर आहेत, त्यांना मी असं सांगितलं की थोडंसं डोकं दुखतंय, जास्त दुखतंय हे सांगितलंच नाही, थोडंसं डोकं दुखतंय आणि असे असे प्रकार इथे मला हवा तोंडातून जाते किंवा डोळ्याने खूप त्रास होतोय, खूप दुखतंय, असे छोटे छोटे त्यांना मी हे सांगितले. व्याहींनी मला व्यायाम करायला लावले, जो व्हिडिओ कॉल आमचा चालू होता त्याच्यामध्ये, की पाणी भरून दाखव, हवा भरून दाखव, किती वेळ कंट्रोल करू शकतेस ते दाखव. त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा बेल्स पालसीचा अटॅक आहे आणि अशा अशा तपासण्या करायला लागतील. काय करायचं, कुठं जायचं? 2 मिनिटं सुन्न मी, बेल्स पालसी कधी आजार ऐकलाच नाही, काय आहे हे, का झालंय मला? पण तो आहे ना डॅड नावाचा कुंभार, तो झटके बसू देतो प्रारब्धाचे, छान आपला मातीचा गोळा हातात घेतो आणि थापटून थोपटून आपल्याला आकारही देतो. मग सुरू झाली माझी बेल्स पालसीची आणि डॅड बरोबर, माझी कोरोना आणि बेल्स पालसी बरोबर, अशा दोन्हींबरोबर लढाई सुरू झाली. तपासण्या कंटाळून गेले होते मी खूप, औषधं अजूनही औषधं चालू आहे. डॅड समोर रोज औषधं ठेवायची, 8 गोळ्या चालू, किडनी स्टोन, बाकीचे अजून पोटाचे त्रास, या सगळ्यातनं मला डॅडनी बाहेर काढलं. आज वर्ष झालं या त्रासाला, आजाराला. पूर्णपणे नाहीसा नाही झालेला, पण या काळात एक गोष्ट जाणवली की डॅड 24 तास माझ्या बरोबर होता आणि माझ्या बरोबर तो पण ते दुखणं काढत होता माझं.
त्याच्या बाळाला त्यांनी कधीही एकटं सोडलं नाही. मग ह्या काळामध्ये बापूंनी मला काय शिकवलं, तर माझं कोण आहे, परकं कोण आहे, आणि पुढे जे भीषण काळ येईल त्याच्यामध्ये मला कसं खंबीरपणे राहिलं पाहिजे. आनंद झाला ना तरीही तो असतोच, कारण एकाच दिवसात एका घरातल्या तीन माणसांना नोकरी लावणं हे तोच करू शकतो, तो काहीही करू शकतो, काहीही. त्याच्या वाचून नाहीच आहे कोणी जगात, तो आणि त्याची आई. माझ्यासारखा माणूस मुंबईला नाही जाऊ शकत, त्याला माहितीये. म्हणून तो लीला करतो आणि भक्तिभाव चैतन्याचे व्हिडिओ मला दाखवतो. मी प्रवचनाला नाही जाऊ शकत ना, मग तो प्रवचन माझ्या घरी आणून ठेवतो. मी सुंदरकांडाचं पठन नाही करत ना, मग तो लावतो माझ्यासाठी. बाळा चला आपण सुंदरकांड म्हणूयात, आपण रामरक्षा म्हणूयात. विश्वास होताच, करता अर्था धरता सगळं तो आहे. तो 1,00,000 पटीने माझा त्यांनी विश्वास वाढवलाय, हे 108% कर. हरिओम, श्रीराम अंबज्ञा.